नवी मुंबई महानगर पालिका द्वारा नवी मुंबई शहर में अनधिकृत बांधकाम करने वाले और मार्जिनल स्पेस कवर करने वाले होटल और दुकानदारों पर नवी मुंबई महानगर पालिका के अतिक्रमण विभाग द्वारा तोड़क कार्रवाई शुरू हो चुकी है। कुछ दिनों पहले ही नवी मुंबई के बेलापुर इलाके में अतिक्रमण विभाग द्वारा मार्जिनल स्पेस को कवर करने वाले दुकानदारों और होटलों पर नवी मुंबई महानगर पालिका ने अपना हथौड़ा चलाया था। वहीं आज नवी मुंबई के एपीएमसी इलाके में अतिक्रमण विभाग द्वारा पुलिस बंदोबस्त के साथ मार्जिनल स्पेस कवर करने वाले दुकानदारों और गैरेज वालों पर तोड़क कार्रवाई की गई। इस मौके पर अतिक्रमण विभाग के अधिकारी राहुल गेटे के साथ बड़ी संख्या में महानगर पालिका के अधिकारी और कर्मचारी मौजूद रहे। हा मार्जिनल स्पेसेस आणि जे गॅरेजेस आहे त्यांनी जो मार्जिनल स्पेसचा वापर केलेला आहे त्या संदर्भात आपण ती कारवाई केलेली आहे। त्याच्यामध्ये काही इलिगल पोटमाळे आणि त्याच्यामध्ये तयार केलेले गेले होते, फायर सेफ्टी नॉर्म्स आणि कुठलेही नव्हते। वाहतुकीच्या दृष्टीने कोंडी आणि त्या जुन्या गाड्या आणि भंगारमध्ये गाड्या ह्या ठिकाणी उभ्या होत्या, आपण त्यावर कारवाई केली। जे कोणी दोषी असतील त्यावर निश्चित कारवाई निश्चित केली जाईल आणि दोषींना पाठीशी घालण्याचा कुठेच प्रश्न येत नाही, दोषींवर कारवाई केली जाईल। आणि आता सध्या ज्या नोटिसेस किंवा हे असतील रिव्हेरीफाय करून पुन्हा नोटीस देण्यात येतील आणि पुन्हा कारवाई सुरूच राहील अशी। धन्यवाद।